कसं काय तुम्ही इथपर्यंत यायचा निर्णय घेतला? म्हणजे आपलं नाव ऐकून होतं परत क्वालिटी नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे मोहनचा गिंबल घ्यायसाठी अक्षरशः दादा लांब आले. आता तुमचं गाव कुठं सांगितलं? चोराड्याहून आलेत. किती किलोमीटर येते तरी? 40-50 किलोमीटर आलेत. रात्रीची वेळ आहे. आल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार आहे. कसं काय तुम्ही इथपर्यंत यायचा निर्णय घेतला? म्हणजे आपलं नाव ऐकून होतं परत क्वालिटी फक्त नाव ऐकून इथपर्यंत आलेत. आधी रील पण बघितले असते ना? फॉलो आहे फॉलो पण आहे. त्याबद्दल पण पुन्हा एकदा आभार आहे. बाकी तुम्ही आज हा गिंबल घेत सिनेमॅटिक अर्जुन 07 आपल्या चोराडे भागातील सर्व माझे फॉलोअर्स मित्रमंडळी दादाला नक्कीच फॉलो करा आणि सिनेमॅटिकचं काम पण दादांना एखादं द्या. बघा कशी क्वालिटी आहे, नंतर मग ठरवा काय करायचं. खरंच आल्याबद्दल खुश आहे आपण. बाकी कसं वाटलं तुम्हाला? पहिल्यांदाच आलं? पहिल्यांदा चाललं भारी वाटतं. अरे आहे ना. थँक्यू.